आपण येलो आता दुसऱ्या घराकडे. दुसरा घर असा आनंद सातार्डेकर, प्रमोद सातार्डेकर. आणि दरवर्षी यांच्याकडे पण कसं असतं, मोठे गणपती असतात. तर तुमचा गणपती दाखवत आहे कसे आहोत. हे चला रे बुद्रू, झालं हे आता बदलले. पीव्हीसीचे पाईप घेऊन हे मालक आणि यांचं गणपती मूर्ती बघा किती आवड हवी. मूर्ती का
पंढरीला जाऊया, विठ्ठल रुक्मिणीला पाहूया. आपण पंढरीला जाऊया, विठ्ठल रुक्मिणीला पाहूया. आपण पंढरीला जाऊया, विठ्ठल रुक्मिणीला पाहूया. आपण पंढरीला जाऊया, रुक्मिणीला पाहूया.
Yo